आता स्टार्टर मध्ये मी तुम्हाला करून दाखवतोय चिकन टेरिन. चिकन टेरिन साठी सुरुवातीला काय काय साहित्य घेतलंय ते पाहून घेऊ. बोनलेस चिकन साधारणतः 150 ते 200 ग्रॅम. आपण घेणार आहोत एका अंड्याचा 15 बलक, अगदी अर्धाच बलक आपल्याला लागेल. नंतर 10-15 ऑलिव्स, एक अर्धी वाटी क्रीम, अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मीठ. आता एवढंस साहित्य आहे, तेल वगैरे काही दिसत नाहीये, तर हे कसं काय बनवणार आहेत ते आपण मी तुम्हाला आता दाखवतो. हे जे चिकन ब्रेस्ट आहे म्हणजे बोनलेस पीस आहे, ते बोनलेस पीस आधी आपण कट करून घेऊया. आता मी फक्त तुम्हाला 2 पीसेस दाखवतोय, पण जेव्हा मोठ्या प्रमाणात करतो तेव्हा आम्ही 250 चिकनचे असे पीसेस, असं 250-300 म्हणा, आणि पूर्ण टेबल आम्ही ते भरून टाकतो आणि नंतर अशा पद्धतीने ते कट करावं लागतं. साधारणतः या डिशची किंमत आपली एक 70 रुपयापर्यंत जाईल, कारण चिकन थोडंसं महाग आहे सध्या. आणि आपल्याला लागणार आहे ह्याच्यामध्ये हे सिलो फॉईल आणि क्लिंग रॅप, म्हणजे एक आहे प्लॅस्टिकची रॅप आणि दुसरा आहे एक सिलो फॉईल म्हणजे अॅल्युमिनियम फॉईल सुद्धा आपण त्याला म्हणतो. तर ही फॉईल आपल्याला लागेल, त्याच्यामुळे थोडीशी किंमत वाढेल. तुम्ही सलामी किंवा पिझ्झ्यावरती जी सलामी घालतात, सॉसेजेस घालतात, ती तुम्ही ऐकलं असेलच, अगदी त्याचाच प्रकार, फक्त आपण घरी कसा बनवायचा हे तुम्हाला आज मी दाखवणार आहे. कापताना जर का हे चिकनचे ट्रेंड्रेल जर का तुम्हाला सापडलं तर ते काढून टाकायचं, कारण हे कधीच शिजत नाही, हा पचायला सुद्धा फार अवघड असतो. म्हणून इकडे आता आपल्याला चान्स मिळतोय तर आपण तो आधीच काढून घेऊया. ग्रेट, इकडे माझ्याकडे मिक्सरचं भांडं तयार आहे, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊ. चिकन आपलं कापून झालंय, आता आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये ते भरून टाकू. त्याची आता चटणी करायची आहे, खिमा नाही, कंप्लीट चटणी करायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं थोडासा अंड्याचा 15 बलक, थोडासाच घातलाय मी, आणि एक क्रीम. आणि थोडस चवीला मीठ. ओके, आपण हे मिक्सर मधून फिरवून घेऊ चांगला. चांगली त्याची चटणी करून घेतोय मी, अंड्याचा 15 बलक, क्रीम आणि चिकन. त्यामध्ये आपण चवीला फक्त आता मीठ घातलेलं आहे, पण नंतर आपल्याला जी चव द्यायची आहे ती चव मिळणार आहे आपल्याला ऑलिव्ह आणि कोथिंबीरीपासून. आणि तुमच्या आवडीचे मसाले सुद्धा आपण याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता, पण प्रत्येक डिशमध्ये तेच मसाले वापरणं हे मला तरी खास करून पटत नाही, त्यामुळे आपण याच्यात चव फक्त देणार आहोत ती फक्त ऑलिव्हची आणि कोथिंबीरीची, एवढीच देणार आहोत. आता आपलं हे मिश्रण तयार झालंय, आता आपल्याला ही जी फॉईल आहे या फॉईलचा उपयोग करून घ्यायचा आहे. ऑलराईट, या सगळ्या स्टेप्स आमच्या हॉटेलमध्ये चालू असतात आणि खूप धमाल चाललेली असते अशा वेळेला, कारण अतिशय महत्वाचं काम असतं. आधी फॉईल घातली, त्यानंतर ही प्लॅस्टिकची रॅप ठेवली. आता ही प्लॅस्टिकची रॅप आजकाल सगळीकडे मिळते, क्लिंग रॅप असं त्याला म्हणतात, तर क्लिंग रॅप तुम्ही बाजारात घेऊ शकता. ही सुद्धा मी हॉटेलमधनं नाही आणली, ही आमच्या आपल्या रेग्युलर बाजारातनंच आणलेली आहे. म्हणजे कशा वेगवेगळ्या पद्धतीने जेवणाच्या संस्कृती किंवा स्वयंपाकाच्या संस्कृती पसरलेल्या आहेत, वाढलेल्या आहेत, याचं उत्तम उदाहरण आज मी तुम्हाला देतोय. कारण ही पद्धत आपल्याकडे कधीच आपण पाहत नाही, आपल्याकडे कधीच आपण कोणी वापरलेली नाही आहे. मी सुद्धा हॉटेल मॅनेजमेंट केल्यानंतर मला असं कळलं की या पद्धतीने बनवतात, पण याच्यामध्ये आम्ही आता एवढे व्हेरिएशन्स करतो की कोणी म्हणणारच नाही की ही परदेशी पद्धत आहे, सगळ्यांना वाटेल ही आपलीच पद्धत आहे. आता याच्यामध्ये मी ऑलिव्ह घालणार आहे, आम्ही कधी कधी त्यामध्ये चिकन टिक्का घालतो, पनीर टिक्का घालतो, किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे मसाले असतात ते आपण ते मिक्स करतो. आज जे मी तुम्हाला दाखवतोय ते एक मस्त सिम्पल अशी पद्धत आहे. आता हे जे चिकन आपलं तयार झालेलं आहे ते चिकन आपण याच्यावरती स्प्रेड करू. कोणाला आधी तर पटणारच नाही की हे आपण चिकन खातोय, कारण
चिकनचं हे रूप सुद्धा असू शकतं हे आताच लोकांना कळेल. हे जे ऑलिव्ह आहेत ते ऑलिव्ह मी याच्यामध्ये घालतो. आता ही जी कोथिंबीर आहे ही कोथिंबीर मी याच्यावरती घालणार आहे. कोथिंबीरीचा पण थोडासा तिखटपणा असतो, तो तिखटपणा आपल्याला ह्याच्यात येणं आवश्यक आहे. आता एका बाजूला डबल बॉयलर सारखंच मी एका या पॅनमध्ये पाणी गरम करून ठेवलेलं आहे. आता एकत्र करताना हे दोन्ही व्यवस्थित जॉईन करून घ्यायचंय. त्याची एक टॉफी सारखं आपण बनवतोय. ओके, आता या पद्धतीने पाणी मी आता उकळायला ठेवलेलं आहे. चिकनचं आधीचं काय रूप होतं आणि आता त्याचं काय कुठली डिश बनणार आहे ह्याचं एक क्लासिक एक्झाम्पल आज मी तुम्हाला करून दाखवतोय. आणि क्रिसमसच्या वेळेला डिसेंबरच्या महिन्यामध्ये आम्ही या टाईपचे टेरिन्स प्रचंड प्रमाणात बनवतो, अनेक वेगवेगळ्या टाईपमध्ये बनवतो. आता मी ऑलिव्ह आणि कोथिंबीर घातली, आम्ही त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्टफिंग्स करून आम्ही हे टेरिन्स बनवतो. आणि कम्प्लीट काचेवरती किंवा एखाद्या आरशावरती मार्बलच्या स्लॅबवरती आम्ही डिस्प्ले करतो, त्याच्यावरती थोडंसं गार्निश ठेवतो. आणि नंतर तुम्ही जेव्हा समोर बघता तेव्हा तुम्हाला कळत नाही की ते नक्की खाण्यासाठी आहे का फक्त एक आर्ट आहे. एनिवेज पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी हे स्टीम करायला ठेवतो. थोडंसं अजून पाणी त्यामध्ये घालूया. आपल्याला हवं असल्यास आपण हे स्टीमसुद्धा करून घेऊ शकतो, पण आपल्या आवडीनुसार आपण या पद्धतीने सुद्धा ते स्टीम करून घेऊ. पाणी उकळलं की आपण ह्याच्यामध्ये हे चिकन टेरिन जे ठेवलेलं आहे ते स्टीम करून घेऊ. साधारणतः 10 ते 15 मिनिटं आपल्याला स्टीम करायला लागेल. ते स्टीम झाल्यानंतर आपण तसंच्या तसं ते फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. साधारणतः 10 ते 15 मिनिटं गार झाल्यावर आपण ही डिश सर्व्ह करणार आहोत, कारण ही एक कोल्ड स्टार्टर आहे त्यामुळे आपल्याला ते गार सर्व्ह करायचं आहे. चिकन आपण आता 10-15 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवलं आहे त्यामुळे आता ते चांगलं सेट झालं असेल. आपण ते काढून आता त्याचं सर्व्ह करूया. मस्त फॉइल असते ती काढून घ्यायची. त्याच्या आतमध्ये हे सिल्वर आपण प्लॅस्टिकची फॉइल लावलेली आहे ती पण काढून घेऊया. ओके, सो आपण चिकनची डिश काय बनवली होती आणि त्याचं आता आहे मस्त टेरिन तयार झालेलं आहे. आणि याच्या पातळ स्लाइसेस कापून ओके कहना है, चिकन टेरिन आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही झटपट याचं साहित्य आणि कृती लिहून घ्या. चिकन टेरिन बनवण्यासाठी लागणारं साहित्य 150 ग्रॅम बोनलेस चिकन, अर्ध्या अंड्याचा पांढरा बलक, 10 ते 12 ऑलिव्ह, अर्धी वाटी क्रीम, एक छोटी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मीठ. कृती, बोनलेस चिकनचे बारीक तुकडे करून घ्यावेत. मिक्सरमध्ये चिकनचे तुकडे, अंड्याचा पांढरा बलक, क्रीम आणि मीठ घालून या मिश्रणाची पेस्ट तयार करावी. अल्युमिनियम फॉइल आणि प्लास्टिक रॅपवर चिकनची पेस्ट काढून घ्यावी. त्यावर ऑलिव्ह आणि कोथिंबीर घालून रॅप आणि फॉइल गुंडाळून घ्यावी. पॅन मध्ये पाणी उकळवून त्यामध्ये फॉइल मध्ये गुंडाळलेलं मिश्रण 10 मिनिटं वाफवून घ्यावं. 10 ते 15 मिनिटं फ्रीज मध्ये ठेवून चिकन टेरिन थंडगार सर्व्ह करावं.